श्री स्वामी समर्थ. नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दही कसे बनवायचे ते दाखवणार आहे. ऋतू कोणताही असो, ताटामध्ये दह्याची वाटी, ताकाचा ग्लास असल्याशिवाय जेवण अपूर्ण वाटतं. मी अमूलचे गाईचे दूध यासाठी वापरणार आहे, कारण त्यात फॅट्स खूप कमी असतात. तुम्ही म्हशीचं दूध वापरू शकता. तर चला पाहूया. हे अर्धा लिटर अमूल गाईचं दूध घेतले आहे, ते आपण तापवून घेऊया. दूध पहिल्यांदा मी तापवून घेते. त्यासाठी थोडंसं दूध जरा तापवण्या अगोदर थोडं पाणी घालणार आहे, म्हणजे दूध करपत नाही. हे आपल्याला पूर्ण तापवून घ्यायचे दूध. मी तापवून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. दुधाला आता उकळी आलेली आहे. मी म्हणजे कसं करणार आहे, साई येऊन द्यायची नाही आपल्याला त्याच्यावर, म्हणजे दही छान लागतं. म्हणून मी ते असं हे हलवत राहिलेलं आहे, हलवत राहत आहे. एक 5 मिनिटं असं हलवत राहूया. दूध छान तापलेलं आहे आणि उकळी पण येऊन गेली. आता मी हे दूध थंड करून घेते, नंतर मग आपण दही लावायचं. चमचे मी दूध कोमट घेतलेलं आहे, त्यात आता मी 1 चमचा दही घालणार आहे. 1 चमचा दही घालणार आहे आणि मिक्स करून घेते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही. दही दुधात एकदम छान मिक्स झालं पाहिजे. ह्या भांड्यात मी दूध आता ट्रान्सफर करत आहे. आणि दूध एक कोमट झालेलं आहे, म्हणजे आपण बोट पण ह्यात घालू शकतो, इतकं कोमट घ्यायचं दूध. आता जे मिक्स करून घेतलेलं दही आणि दूध ते आपण ह्यात हळूहळू घालायचं, मिक्स करत करत. हँड मिक्सीने सुद्धा तुम्ही मिक्स करू शकता. असं छान दही लागतं घट्ट. दह्यात मी मिश्रण मिक्स करून घेतलं. आता आपण याला झाकण लावून ठेवूया. आणि ह्यावर तुम्ही एक उबदार कपडा ठेवायचा, म्हणजे दही छान लागतं. ह्यावर मी उबदार कपडा ठेवणार आहे, त्यामुळे दही कसं घट्ट लागतं. हे तुम्ही किचन प्लॅटफॉर्मवर उबदार जागेत 4 ते 5 तास ठेवायचं आहे. 5 तास झालेले आहेत. आपण पाहूया दही कसं लागले ते. तुम्ही पाहू शकता किती छान लागले दही. आता मी फ्रीज मध्ये ठेवणार आहे. अर्धा तास फ्रीज मध्ये ठेवलेलं दही मी काढलेलं आहे. आता पाहू शकता तुम्ही सुंदर किती लागले दही. तुम्ही लेअर पाहू शकता किती छान घट्ट दही लागलेलं आहे.